आज आमच्या वाड्यात सोंतो सासो दीस आमच्या गुरकाराच्या पुतासो रोस यजमान यजमानीचे काळीज फुलला आज घरांत येऊन पोडल्या भोज्याची रास वाड्यात सोंतो सासो दीस आमच्या गुरकाराच्या पुतासो रोस यजमान यजमानीचे काळीज फुलला आज घरांत येऊन पोडल्या भोज्याची रास इजा मासो इंदा सोरो बाच्चा मासो बिंदा सोरो कालसा मासो कासो सोरो आलसा मासो आंचा सोरो इजा मासो इंदा सोरो बाच्चा मासो बिंदा सोरो कालसा मासो कासो सोरो आलसा मासो आंचा सोरो दुजा मासो दुकोर आणि बोस्त्या मासो बोकरो बिजू बायची बोबली आणि बाबिया माची बिंगली येला बायची बिंबी सोला एकपी बायची ॲपला जिल्ली मावशेची तोशी दुजा मासो दुकोर आणि बोस्त्या मासो बोकरो बिजू बायची बोबली आणि बाबिया माची बिंगली येला बायची बिंबी सोला एकपी बायची ॲपला जिल्ली मावशेची तोशी घराच्या अंगणात रास पोळल्या भोज्याची आज आमच्या वाड्यात सोंतो सासो दीस आमच्या गुरकाराच्या पुतासो रोस यजमान यजमानीचे काळीज फुलला आज घरांत येऊन पोडल्या भोज्याची रास वाड्यात सोंतो सासो दीस आमच्या गुरकाराच्या पुतासो रोस यजमान यजमानीचे काळीज फुलला आज घरांत येऊन पोडल्या भोज्याची रास गस्पारामासो घडाय आयला मागूबाईची मोगी पावल्या तेजूबाईची तेंडली आणि देलफिन बाईची दुधी गस्पारामासो घडाय आयला मागूबाईची मोगी पावल्या तेजूबाईची तेंडली आणि देलफिन बाईची दुधी नेल्ली बाईचे नारळ आणि पाल्ली बाईची पोपळा आल्ली बाईचे आवळे आणि कातूबाईचे कुवाळे पोडवळामाचे पोडवळे आणि आबुटामाचे आंबाडे लुसी बाईची लोसून नेल्ली बाईचे नारळ आणि पाल्ली बाईची पोपळा आल्ली बाईचे आवळे आणि कातूबाईचे कुवाळे पोडवळामाचे पोडवळे आणि आबुटामाचे आंबाडे लुसी बाईची लोसून घराच्या अंगणात रास पोळल्या भोज्याची आता थंय भरती आठांची